नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर। मी तुमचा मित्र अंकित। मित्रांनो, आपण याच्या पहिल्यावाल्या धड्यामध्ये क्लासिफिकेशन ऑफ लिविंग ऑर्गॅनिझम बघितलेला आहे, है ना, क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स बघत होतो। तर बघा, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला बघितलं की विटकारनी कशा प्रकारे पाच जे त्यांनी कॅरेक्टरिस्टिक बघितले होते की त्यानुसार त्यांनी क्लासिफिकेशन केलेलं, जसं कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर, कॉम्प्लेक्सिटी ऑफ लिविंग ऑर्गॅनिझम, मोड ऑफ न्यूट्रिशन, लाईफ स्टाईल अँड फायलोजेनेटिक रिलेशनशिप। आणि त्यानुसार त्यांनी जे क्लासिफिकेशन केलेलं होतं पाच भागामध्ये, कोणकोणते सांगितले होते मी, प्रोटिस्टा, मोनेरा, फंगी, प्लांटीन, एनेमिलिया। मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कशाप्रकारे प्रोटिस्टा, मोनेरा आणि फंगीचे कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात। जसं फंगीमध्ये आपण बघितलं की मशरूम असते, ॲस्परजिलस जो कॉर्नला कॉर्नवर येतो, ॲस्परजिलस नावाचा बुरशी म्हणतो आपण एक प्रकार मराठीमध्ये, है ना। तर अशा प्रकारचे आपण तीन पार्ट बघितलेले आहेत। आज आपण बघणार आहोत मायक्रोब्स म्हणजे लहान सूक्ष्मजीव। बघा, या पृथ्वीतलावर मायक्रोब्स जे आहेत त्यांची संख्या फार जास्त आहे। हे मायक्रोब्स जे आहेत त्यांची संख्या फार जास्त आहे, म्हणून मायक्रोब्सचं आपण क्लासिफिकेशन करणे आवश्यक आहे। तर आता त्याच्यामध्ये पण प्रोकॅरियोट्स आणि युकॅरियोट्स। प्रोकॅरियोट्स म्हणजे काय तर आदिकेंद्रकी, आणि युकॅरियोट्स म्हणजे काय तर दृश्यकेंद्रकी। आदिकेंद्रकी म्हणजे ज्यांचा केंद्रक दिसत नाही, म्हणजे मेम्ब्रन्समध्ये बंद राहत नाही, आणि ज्याचा केंद्रक दिसतो तो मेम्ब्रन्समध्ये इन्क्लोज असतो, बंद असतो, एक चेंबरमध्ये बंद असतो। ओके, एवढी कन्सेप्ट तुम्ही क्लिअर ठेवा। तर त्याच्यामध्ये पहिला बघा, हा जो बॅक्टेरिया आहे हा आहे प्रोकॅरियोट्स। काय आहे? प्रोकॅरियोट्स। आणि बॅक्टेरियाचा जो आकार असतो तो 1 μm to 10 μm एवढा असतो, 1 μm to 10 μm। 1 m = 10^6 μm किती असतो मग तो? 1 μm to 10 μm इज अ बॅक्टेरिया साईज। ओके, देन इट इज अ युनिसेल्युलर, एक पेशी आहे। कसा आहे तो बॅक्टेरिया? एक पेशी आहे, युनिसेल्युलर आहे। ओके, आणि बॅक्टेरिया काय करतात? समटाईम दे मेट कॉलोनीज, म्हणजे एवढे सारे जमा होतात आणि आपली कॉलोनी तयार करतात। कोण? बॅक्टेरिया मेड कॉलोनीज। बॅक्टेरिया मेड कॉलोनीज तयार करतात। बॅक्टेरिया काय करतात? आपली कॉलोनीज तयार करतात। ओके, प्रोकॅरियोट्स आहेत विथ सेल वॉल, म्हणजे बॅक्टेरियांना सेल वॉल सुद्धा असते। बघा, आपण शिकलेलो आहोत की वनस्पतींना सेल वॉल असते, पेशी भित्तिका, तसं बॅक्टेरियांना पण सेल वॉल असते। ओके, सेल ऑर्गेनल्स आर अब्सेंट, मीन्स काय? प्रोकॅरियोट्स असल्यामुळे सेल ऑर्गेनल्स असतील का? म्हणजे तेच की त्याचा न्यूक्लियस हा मेंबरन्समध्ये क्लोज असत नाही, आणि म्हणून त्याला सेल ऑर्गेनल्स त्याच्यामध्ये अब्सेंट असतात, त्याच्यामध्ये सेल ऑर्गेनल्स राहत नाही। ओके, आता ते रिप्रोड्यूस कसं करतात, म्हणजे आपल्यासारखा दुसरं कसं जन्माला आणतात? तर सिम्पल बायनरी फिशन। सिम्पल बायनरी फिशन म्हणजे काय? तर 1:2, 2:4, 4:8, 8:16 आणि ग्रो विग्रसली ग्रो करतात, एकदम स्पीडमध्ये ग्रो करतात बॅक्टेरिया, है ना। त्यांची वाढण्याची जी स्पीड आहे ती फार जास्त असते, म्हणून बॅक्टेरिया इज व्हेरी डेंजरस फॉर ह्युमन, नॉट ओन्ली ह्युमन बट ऑल्सो प्लांट्स, ॲनिमल्स, यांच्यासाठी सुद्धा बॅक्टेरिया लई घातक आहेत, डेंजर आहेत। आणि म्हणून ते का डेंजर आहेत? कारण ते रिप्रोड्यूस करण्याची स्पीड त्यांची कशी आहे? एकदम जबरदस्त आहे, एकदम खतरनाक स्पीड आहे। ग्रो विग्रसली वाढतात ते, आणि 20 मिनिटमध्ये ते डबल होतात। किती मिनिटमध्ये डबल होतात? 20 मिनिटमध्ये बॅक्टेरिया डबल होतात। मग बॅक्टेरियाबद्दल विचारल्यावर काय काय लक्षात ठेवायचं? तेच आहे की सेल स्ट्रक्चर काय आहे, तो प्रोकॅरियोट्स आहे, युनिसेल्युलर आहे की मल्टीसेल्युलर आहे, तर युनिसेल्युलर आहे, है ना। अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे। सेल वॉल असते का त्याला? हो, यस, त्याला सेल वॉल असते। ते रिप्रोडक्शन कसं करतात? तर सिम्पल बायनरी फिशन। रिप्रोडक्शन कसं करतात? सिम्पल बायनरी फिशननी ते रिप्रोडक्शन करतात। त्यांचे प्रकार बघा, कोकस, गोलाणू म्हणतो आपण, है ना, कोकस, आणि हे शरीरासाठी घातक असतात बॅक्टेरिया। हे आपल्या शरीरात 2.5 ते 3 किलो बॅक्टेरिया असतात। काही बॅक्टेरिया चांगले असतात तर काही बॅक्टेरिया हे वाईट असतात। तर कोकस बघा, कोको बेसिलस आहे, त्यानंतर बेसिलस आहे, दंडाणू गोल म्हणतात बेसिलसला, आणि वायब्रिओ। वायब्रिओ हा कॉमा शेप्ड असतो। कसा असतो? कॉमा शेप्ड, कॉमा म्हणतो ना आपण, कॉमा लावतो, कॉमा शेप्ड असतो। कसा असतो हा? कॉमा शेप्ड असतो। ओके, बॅक्टेरिया। त्यानंतर बघा प्रोटोजोआ। प्रोटोजोआ यांच्या अप्रॉक्सिमेटली जो साईज असतो तो असतो 200 μm। किती असतो? 200 μm। अँड दे आर फाउंड इन सॉईल। सॉईल म्हणजे काय? मृदा। फ्रेश वॉटर म्हणजे शुद्ध जल, ताजा पाणी। सी वॉटर म्हणजे समुद्राच्या पाण्यात। फक्त एवढ्याच ठिकाणी आढळतात का? नाही, तर प्रोटोजोन्स हे दुसऱ्या शरीराच्या बॉडीमध्ये सुद्धा आढळतात। दुसऱ्या शरीराच्या बॉडीमध्ये सुद्धा आढळतात, म्हणजे एखाद्या ॲनिमलच्या बॉडीमध्ये असतील किंवा ह्युमनच्या बॉडीमध्ये सुद्धा हे प्रोटोजोआ आढळतात। ओके, बरं,
हे पॅथोजेनिक असतात. काय असतात? पॅथोजेनिक असतात. म्हणजे काय? संक्रामक असतात. यांच्यापासून रोग होऊ शकतो. ओके, काय होऊ शकतो? रोग होतो. यांच्यापासून काय होतो? रोग होत असतो. पॅथोजेनिक असतात. आता तुम्हाला विचारलं प्रोटोजोआज आर पॅथोजेनिक. यस, प्रोटोजोआज आर पॅथोजेनिक. ओके, आणि यांना काय म्हणतात? पॅरासाइट. बॅक्टेरियांना काय म्हणतात? पॅरासाइट. पॅरासाइट म्हणजे काय? तर आदिजीव. बॅक्टेरियास काय? आदिजीव असं सुद्धा म्हणतात बॅक्टेरियाना, आदिजीव. ओके, तर बघा आता आपण बघितलं की बॅक्टेरिया काय आहेत? प्रोकॅरियोट्स आहेत. ओके, प्रोटोजोआ ऑल्सो प्रोकॅरियोट्स. नो, प्रोटोजोआ आर युकॅरियोट्स. प्रोटोजोआज काय आहेत? युकॅरियोट्स आहेत, दृश्य केंद्रकी आहेत. आता जेव्हा आपण दृश्य केंद्रकी म्हणतो तर याचा सिंपल सरळ अर्थ असतो की यांचा जो केंद्रक असतो तो दिसतो. मायक्रोस्कोपमध्ये बघितल्यावर केंद्रक दिसतो. म्हणजे काय? तर केंद्रक हा मेम्ब्रन्समध्ये इन्क्लोज असतो. मेम्ब्रन्स म्हणजे काय असतो? इन्क्लोज असतो, बंद असतो, आणि म्हणून तो दिसतो. ओके, हे युनिसेल्युलर असतात. काय असतात? ते युनिसेल्युलर असतात, एक पेशी असतात. एक पेशी आहे. हे कसं आहे? एक पेशी आहे. प्रोटोजोआ कसे असतात? एक पेशी असतात. ठीक आहे, अजून काय फीचर आहे त्याची? व्हेरिएशन्स इन सेल स्ट्रक्चर. त्यांच्या सेल स्ट्रक्चरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरिएशन्स बघायला भेटतात. वेगवेगळ्या आकाराचे, चप्पलच्या आकाराचे दिसतील तुम्हाला, गोल दिसतील, म्हणजे आकारांची काही कमी नाही प्रोटोजोआमध्ये, है ना. का? कारण त्यांच्यामध्ये लोकोमोशनसाठी हेअर लाईक सिलिया असतात, म्हणजे केस असतात लहान लहान, किंवा पाय असतात. इव्हन त्यांना जेवण करायला तोंडसारखं काहीतरी असते. त्यामुळे यांच्यामध्ये व्हेरिएशन्स, पुष्कळ व्हेरिएशन्स आढळतात प्रोटोजोआमध्ये. ठीक आहे, आता ते रिप्रोड्यूस कसं करतात? तर सिम्पल डिव्हिजन सिस्टमने डिव्हिजन होतो. याच्यामध्ये काय होतो? डिव्हिजन. डिव्हिजन म्हणजे काय? तर एक असेल तर एकचे दोन तुकडे होतात. परत दोन तयार झाले म्हणजे याचा एक तुकडा तयार होईल, याचा एक तुकडा तयार होईल. म्हणजे सिम्पल डिव्हिजन म्हणू आपण. कसं डिव्हिजन करतात? हे सिम्पल डिव्हिजन सिस्टमने रिप्रोडक्शन करतात. कोण? प्रोटोजोआज. ठीक आहे, आता प्रोटोजोआचे उदाहरण काय आहेत बघा. अमीबा. अमीबा काय? आपण बघितलं ना प्रोटिस्टामध्ये अमीबा, पॅरामोसियम, है ना. अमीबा आणि पॅरामोसियम कुठं राहतात? हे फ्रीली, फ्रीली राहतात. कुठं राहतात? फ्रीली डर्टी वॉटरमध्ये फ्रीली राहतात. काही टेन्शन नाही, फ्री आहे. त्यांची जागा असते मस्त, त्यांचा साम्राज्य असतो. डर्टी वॉटरमध्ये अमीबा आणि पॅरामोसियम राहतात. पॅरामोसियमचा आकार कसा असतो? एक स्लीपरसारखा आकार असतो. जर तुम्ही व्यवस्थित बघितलं, स्लीपरसारखा पॅरामोसियमचा तुम्हाला आकार दिसेल. ओके, अँट अमीबा हिस्टोलायटिका, हा पण काय आहे? एक प्रोटोजोआ आहे. अँट अमीबा हिस्टोलायटिकापासून आपल्याला कोणता रोग होऊ शकतो? ॲमोबियासिस. ॲमोबियासिस या नावाचा रोग होतो अँट अमीबा हिस्टोलायटिकापासून. ठीक आहे, पुढे बघा. प्लाझ्मोडियम विवेक्स नावाचा एक प्रोटोजोआ असतो. याच्यापासून काय होतो? मलेरिया. मलेरिया हा रोग जो होतो तो प्लाझ्मोडियम विवेक्स नावाच्या प्रोटोजोआपासून होतो. आणि हा प्लाझ्मोडियम विवेक्स कोणावर व्हॅरी करतो? म्हणजे कोणासोबत इकडे तिकडे जातो? तर डासांसोबत जातो. ॲनाफिलिस नावाची डास असते. ॲनाफिलिस, या ॲनाफिलिस नावाच्या डासेसोबत हा प्लाझ्मोडियम विवेक्स नावाचा प्रोटोजोआ असतो. आणि त्याच्यापासून आपल्याला काय होते? मलेरिया नावाचा रोग होतो. कोणता रोग होतो? मलेरिया. त्यानंतर बघा युग्लेना. युग्लेना म्हणजे काय? तर युग्लेना हा सुद्धा काय? प्रोटोजोआ आहे. आणि हा कसा असतो? युग्लेना ऑटोट्रॉफिक आहे, म्हणजे स्वतःचा जीवन स्वतः बनवू शकतो. ऑटोट्रॉफिक आहे, स्वतःवर दुसऱ्यावर जगतो का? नाही, स्वतःवर जगतो, है ना. म्हणजे काय युग्लेना? म्हणजे काय असेल रे? क्लोरोप्लास्ट असेल, क्लोरोप्लास्ट असेल. आणि क्लोरोप्लास्ट असल्यामुळे हा काय करतो? युग्लेना आपला जेवण स्वतः तयार करू शकतो. ठीक आहे, इथपर्यंत समजला. त्यानंतर बघा आपण फंगी बघितली होती. आता हे फंगी सुद्धा कॉज टू डिसीज, फंगीपासून सुद्धा रोग होत असतात. मग फंगीबद्दल सांगायचं झालं तर मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आपण की फंगीज आर डिपेंडेंट ऑन डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटर. दे टेक देअर फूड फ्रॉम द डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटर. डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटर. डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटर मीन्स, डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटर मीन्स सडलेल्या पदार्थावर फंगी जगतात. सडलेल्या कार्बनिक पदार्थावर फंगीज जगतात. डिकाइंग, डिकाइंग ऑर्गॅनिक मॅटरवर, ऑर्गॅनिक मॅटरवर हे जगतात. कोण? फंगीज. बरोबर, बरं. आता हे असा प्रश्न यायला पाहिजे, सर मग हे युनिसेल्युलर असतात की मल्टीसेल्युलर असतात? सम फंगीज आर युनिसेल्युलर, बट मॅक्झिमम फंगीज आर मल्टीसेल्युलर. मॅक्झिमम फंगीज आर मल्टीसेल्युलर. ओके, मग हा प्रश्न पडायला पाहिजे, सर मग हा प्रोकॅरियोट्स असतात की युकॅरियोट्स असतात? तर दॅट्स आर युकॅरियोट्स. ओके, दृश्य केंद्रकी असतात. कसे असतात? हे दृश्य केंद्रकी असतात. फंगीज आर दृश्य केंद्रकी. ओके, तर बघा फंगीजचे फीचर विचारल्यावर सिम्पल फंड आहे. काय सांगायचा? ते सम आर युनिसेल्युलर, मोस्ट ऑफ देम
मल्टीसेल्युलर, मग ते जेवण कसे करतात, तर ते डिकाईंग ऑर्गॅनिक मॅटरवर जगतात, हा म्हणजे एकदम क्लिअर फंड आहे फंगीचा. दुसरा, त्यांना सेल वॉल असते का? यस, फंगीला सेल वॉल असते. कायटिन नावाची सेल वॉल असते, आपण मागे शिकलो, कायटिन नावाची टफ सेल वॉल असते फंगीला. अजून काय, तर फंगी म्हणजे डोळ्यांनी बघता येतील अशा प्रकारे वाढलेले असतात, खुल्या डोळ्यांनी बघू शकतो. खुल्या डोळ्यांनी म्हणजे आता मायक्रोस्कोपमध्ये बघायची गरज आहे का? नाही. फंगींना आपण खुल्या डोळ्यांनी बघू शकतो. सम फंगीज आर विजिबल बाय नेक डाईज, आपण खुल्या डोळ्यांनी फंगीजला बघू शकतो. ओके, तर हे फंगीज आहेत. काय आहेत याच्यामध्ये फंगीजचे एक्झाम्पल? तर एस्परजिलस आहे ना, एस्परजिलस मक्क्यावर येणारा फंगी आहे, एस्परजिलस नावाचा मशरूम आहे, बेकर ईस्ट आहे, हे सगळे फंगीचे प्रकार आहेत, है ना. बेकर ईस्ट कुठं ते बेकर करतात ना, बेक करतात, बेक, तिथं सुद्धा फंगी वापरली जाते. ठीक आहे, पुढे बघा अल्गी. आता फंगी आणि अल्गीमध्ये बेसिक डिफरन्स हा आहे की फंगीज आर सेप्रोफाइट्स. काय आहेत? सेप्रोट्रॉफ्स आहेत. म्हणजे काय? मेलेल्या पदार्थावर जगणारे, तुटलेला झाड असेल, मेलेला जनावर असेल, फेकलेला लाकूड असेल, त्याच्यावर फंगी येते. पण अल्गी आर ऑटोट्रॉफिक, ऑटोट्रॉफ्स आहेत. ऑटोट्रॉफ्स म्हणजे काय? ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात. मग अल्गी स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, याच्या अर्थ काय की अल्गी हे काय करत असतील? फोटोसिंथेसिस करत असतील. ठीक आहे, अल्गीला सेल वॉल असते, सेल वॉल असते. अल्गी युकॅरियोट्स आहे. काय आहे? युकॅरियोट्स आहे. अल्गी काय आहे? युकॅरियोट्स आहे, म्हणजे दृश्य केंद्रकी आहे. ओके, काय काय सांगितलं मी अल्गीबद्दल? ऑटोट्रॉफ्स आहेत, है ना, फोटोसिंथेसिस सिंथेसिस करतात, सेल वॉल असते, युकॅरियोट्स आहेत. ओके, अजून काय सांगता येईल अल्गीबद्दल? आता बघा, अल्गी आणि फंगीमध्ये डिफरंट बेसिक डिफरंट काय भेटलं आपल्याला? की हे ऑटोट्रॉफ्स आहेत आणि हे सेप्रोट्रॉफ्स आहेत, म्हणजे ते मेलेल्या पदार्थावर जगतात, हे स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. म्हणजे काय? तर अल्गीमध्ये काय असेल बेटा? क्लोरोफिल असेल, क्लोरोप्लास्ट आहे, त्याच्या सायटोप्लाझ्मामध्ये क्लोरोप्लास्ट आहे, त्यामुळे ते काय करतात? ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात, म्हणून आपण त्यांना ऑटोट्रॉप्स म्हणतो. आपण काय म्हणतो त्यांना? ऑटोट्रॉप्स असे म्हणतो. याचं उदाहरण काय? कॅन्डिडा. कॅन्डिडा, कॅन्डिडा, कॅन्डिडा हा याचा एक चांगला उदाहरण आहे अल्गीचं. फक्त कॅन्डिडाच आहे का? अजून एक व्यवस्थित नाव मला थोडंसं हार्ड वाटला तो नाव. त्याचं नाव काय भाई? इकडे दिलेलं आहे, हां, क्लॅमिडोमोनास. क्लॅमिडोमोनास, आता बघा एवढं कठीण कठीण नाव कशाला ठेवतात रे हे लोक. क्लॅमिडोमोनास, क्लॅमिडोमोनास लक्षात ठेवा, क्लॅमिडोमोनास, क्लॅमिडोमोनास, मोनास, किती कठीण नाव आहे ना, क्लॅमिडोमोनास लक्षात ठेवायचे आपण आपल्याला. कॅन्डिडा आणि क्लॅमिडोमोनास हे अल्गीचे उदाहरणे आहेत. काय काय? कॅन्डिडा अँड क्लायमिडो मोनॉस, दॅट्स आर फंगीचे उदाहरणे आहेत. कशाचे उदाहरणं आहेत? हे फंगीचे उदाहरणं आहेत. आता बघा, एक प्रश्न आपला राहिला येतं की सर यांचा साईज किती असतो? अल्गीचा साईज किती असतो? फंगीचा किती साईज असतो? तर बघा, 10 to 10 to 10 to विसरलो रे मी, 10 to यस 100, 10 to 100 मायक्रोमीटर. किती असतो याचा साईज? 10 to 100 मायक्रोमीटर. अल्गीचा पण तेवढाच असतो, 10 to 100 मायक्रोमीटर, 10 to 100 मायक्रोमीटर, 10 to 100 मायक्रोमीटर. फंगीच्या पण 10 to 100 मायक्रोमीटर, अल्गीच्या पण 10 to 100 मायक्रोमीटर एवढा साईज असतो. ठीक आहे, आता बघा पुढे जाऊ आपण. त्यानंतर व्हायरस, ते थ्री इडियट्स मूवीमध्ये ते आपल्या प्रिन्सिपलचं नाव काय ठेवतात? व्हायरस म्हणतात ना, व्हायरस. सहस्त्रबुद्धे सरांना काय म्हणतात? ते व्हायरस म्हणतात. आता हा व्हायरस शब्द ना आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा झालेला आहे, कारण मध्ये कोरोना नावाची बिमारी आली होती आणि त्या कोरोनाने सगळ्यांना सांगितलं की व्हायरस असतात. अँड व्हायरसेस आर व्हेरी डेंजर, व्हायरसेस आर व्हेरी डेंजर. मग आता बघा, व्हायरसला आपण कोणत्या भागात ठेवणार? प्रोकॅरियोट्स म्हणणार, युकॅरियोट्स म्हणणार, मल्टीसेल्युलर म्हणणार की युनिसेल्युलर म्हणणार, ऑटोट्रॉप्स म्हणणार की हेटरोट्रॉप्स म्हणणार? लई कन्फ्युजिंग आहे, है ना, जेवण कसं करतात सगळ्या गोष्टी. पण व्हायरसेस आर नॉट लिव्हिंग ऑर्गनिझम, हे जिवंत जीव आहेत का? नाही. मग तुम्ही म्हणणार सर मेलेले आहेत का? नो, नॉन लिव्हिंग पण नाही आहेत. अरे इकडे बी नाही ना, तिकडे बी नाही, असं बी नाही म्हणता ना, तसं बी नाही म्हणता, मग काय? हे लिव्हिंग पण नाही आहेत, हे लिव्हिंग पण नाही आहेत.
आणि नॉन लिव्हिंग पण नाही आहेत, मग काय आहेत? म्हणजे इकडे बी नाही आणि इकडे बी नाही, म्हणजे कुठं? कळेवर. कुठं? कळेवर आहेत, एजवर आहेत. एजवर कुठं आहे ते? कळेवर आहे, कळेवर, एकदम कळेवर. इकडे बी नाही गेले ना इकडे बी नाही गेले. मग तुम्हाला विचारलं व्हायरसेस आर लिव्हिंग ऑर्गॅनिझम, नो, फॉल्स स्टेटमेंट इज फॉल्स. व्हायरसेस आर नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम, नो, स्टेटमेंट इज फॉल्स. मग व्हॉट इज व्हायरसेस आर नॉट लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग, दे आर ऑन एजेस. ते याच्या कळेवर आहेत, लिव्हिंगच्या पण कळेवर आहेत, कळेवर आहेत, नॉन लिव्हिंगच्या पण कळेवर आहेत. असं पण होऊ शकते, यस, असं पण होऊ शकते. व्हायरसेस हे कितीही दिवसापर्यंत जगू शकतात, व्हायरसेस कुठंही असतात. आणि म्हणून व्हायरसेसला आतासुद्धा अभ्यास सुरू आहे. व्हायरसेसवर व्हायरसेस लई डेंजर आहेत. बघा ना तुम्ही, कोरोनाचा एक व्हायरस आला होता, मग त्यांनी आपले किती प्रकारचे व्हायरसेस बनवले आपल्यापासून. रॅप्लिका तयार करतात ते. काय तयार करतात? रॅप्लिका तयार करतात. रॅप्लिका, व्हायरसेस मेड देअर रॅप्लिका. रॅप्लिका तयार करतात आणि ह्या रॅप्लिका पण लई डेंजर असतात, त्यांच्यापेक्षाही खतरनाक रॅप्लिका येऊन जातात. बरं, मग सर हे खातात काय, राहतात कुठं, हे सगळे प्रश्न पडायला पाहिजे ना. बघा, ॲक्च्युअलमध्ये दे लिव्ह हे कुठं राहतात? तर सेलमध्ये राहतात. कोणाच्या सेलमध्ये राहतात? तर ॲनिमलच्या. म्हणजे असं म्हणू आपण की व्हायरसेस आर लिव्हिंग इन लिव्ह इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. म्हणजे हे जिवंत ॲनिमल किंवा वनस्पतीमध्येच राहू शकतात. मी म्हणणार की लाकडामध्ये राहतात, नो, मेलेल्या लाकडामध्ये हे राहणार नाही, हा जिवंत लाकडामध्ये राहू शकतात. का? कारण हे जे व्हायरसेस असतात हे राहतात ॲनिमल किंवा प्लांटच्या सेलमध्ये. कुठं राहतात? ॲनिमल किंवा प्लांटच्या सेलमध्ये. आणि आपला जो जेवण आहे, जेवण, प्रोटीन जे तयार करतात ते होस्ट जो असतो होस्टच्या सेलमधून करतात. होस्ट म्हणजे काय? ज्या प्राण्या किंवा ॲनिमलच्या त्या ज्या प्राणी किंवा ॲनिमलच्या सेलमध्ये राहतात त्या सेलमध्येच ते आपल्या जेवण तयार करतात त्याच्या मदतीने. आणि त्या सेलला डिस्ट्रॉय करतात. काय करतात? डिस्ट्रॉय करतात. म्हणजे काय? संपवून टाकतात त्या सेलला. त्या एका सेलला संपवल्यावर मग ते दुसऱ्या सेलवर हमला करतात. खतरनाक काम आहे बाबा. पहिले इकडे पूर्ण निपटावा, याला निपटवलं की मग दुसऱ्यावर हमला करू. असा काम आहे कोणाचा? व्हायरसेसचा. लिव्हिंग ऑर्गॅनिझम पण नाही आहे, नॉन लिव्हिंग पण नाही आहे. राहतात कुठं? ॲनिमल आणि जिवंत ॲनिमल आणि प्लांटच्या सेलमध्ये राहतात. खातात काय? तर त्या सेलची जे म्हणजे जो सेल आहे त्या सेलवरून जे आपला प्रोटीन तयार करतात, हळूहळू त्या सेलला पूर्ण डिस्ट्रॉय करतात आणि मग त्याच शरीरातल्या दुसऱ्या सेलवर हमला करतात. ऐका नाही जबरदस्त काम. बरं, मग सर हे तर बरोबर आहे की हे सेलवर हमला करतात, सेलमध्ये राहतात, लिव्हिंग ऑर्गॅनिझम नाही आहेत, नॉन लिव्हिंग पण नाही आहेत. मग हे आहेत काय? तर बघा, याचे दोन प्रकार पडतात, एक DNA आणि एक RNA. एक तर यांच्यामध्ये DNA असेल किंवा RNA असेल. माणसामध्ये DNA RNA दोन्ही असतो, पण यामध्ये DNA असेल किंवा RNA असेल. डीऑक्सीरायबो, याचा लॉंग फॉर्म काय आहे? डीऑक्सीरायबो. याच्या न्यूक्लियक काय रे, स्पेलिंगचं लई टेन्शन राहते रे बाबा. हां, न्यूक्लियक ॲसिड, डीऑक्सीरायबो न्यूक्लियक ॲसिड आणि याच्या रायबो न्यूक्लिक ॲसिड. ठीक आहे, DNA आणि RNA किती प्रकार पडतात याचे? DNA आणि RNA असे दोन प्रकार पडतात. एक असतो डीऑक्सीरायबो न्यूक्लिक ॲसिड आणि एक असतो रायबो न्यूक्लिक ॲसिड. ओके, या दोन भागामध्ये आपण याला डिवाईड करतो. तर व्हायरसबद्दल विचारल्यावर तुम्हाला एक गोष्ट अजून लक्षात ठेवायला पाहिजे की सर सगळं तर सांगितलं तुम्ही की हे ना जीवन बी राहत नाही, मरत बी नाही, नॉन लिव्हिंग, त्याचे एजवर राहतात, सेलमध्ये राहतात, त्यालाच खातात आणि दुसरं मग दुसऱ्यावर हमला करतात, आपली रॅप्लिका तयार करतात आणि यांना DNA RNAमध्ये डिवाईड करता येते. पण यांचा आकार किती असतो? बघा, हो, यांचा आकार हे पृथ्वी तलावरील सर्वात लहान आहेत. सर्वात लहान म्हणजे काय? 1 to 10 nanometer, नॉट मायक्रोमीटर, इट्स 10^9. 1 meter to 10 nanometer चे असतात. म्हणजे व्हायरसेस आर 1 to 100 times स्मॉलर देन बॅक्टेरिया. 1 to 100 times स्मॉलर देन बॅक्टेरिया. व्हायरसेस हे बॅक्टेरियापेक्षा 1 to 100 times लहान असतात. विचार करा म्हणजे केवढे लहान असतील. आणि त्यांना जर बघायचं आहे तर ते मायक्रोस्कोप लागतो, इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोप
स्पोक नाही स्कोप, स्पोक सायकलमध्ये असतो स्कोप, 1 to 10 micrometer, ठीक आहे, यांचा साईज किती असतो 1 to 10 micrometer. मग सर हे मायक्रो व्हायरसेस चांगले असतात का, मस्त भाजीमध्ये टाकून खायचं का याला? तर व्हायरसेस इज व्हेरी डेंजरस, व्हायरसेस आर व्हेरी डेंजरस. बघा व्हायरसेसपासून रोग होतात बेटा, माणसामध्ये ह्युमनमध्ये रोग होतात व्हायरसेसपासून. कोणते रोग होतात? पोलिओ नावाचा रोग होतो व्हायरसेसपासून होतो, एच आय व्ही नावाचा रोग होतो व्हायरसपासून होतो, आता कोरोना झाला होता व्हायरसपासून झाला होता, इन्फ्लुएंझा झाला होता लोकांना व्हायरसपासून झाला होता, स्वाईन फ्लू झाला होता व्हायरसपासून झाला होता. म्हणजे हे जेवढे व्हायरसपासून होणारे रोग आहेत ते एकदम डेंजर आहेत, है ना. बरं, फक्त माणसांनाच होतात का रोग याच्यापासून? नाही, जनावरांना सुद्धा होतात, कॅटलना पण होतात. कॅटल, कॅटल म्हणजे काय? गुरांना, गुरांना पिकोरना नावाचं, पिको ना पिकोरना नावाचा रोग होतो, व्हायरस लागतो एक पिकोरना नावाचा व्हायरस. कोणाला लागतो? कॅटलला. मग फक्त जनावरं आणि माणसांनाच रोग होत असतील, वनस्पतीला होतात का? नाही, वनस्पतीला पण होतात. टोमॅटोला होतं, टोमॅटोला, टोमॅटो, विल्ट नावाचा रोग होतो, विल्ट. मग काय फक्त टोमॅटोलाच नाही, तंबाखूला पण होतो, टोबॅकोला पण होतो, टोबॅको काय होतो? मोझेक, मोझेक नावाचा रोग लागतो तंबाखूला. कोणता लागतो? मोझेक. समजलं? व्हायरसेस आर नॉट लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ओके. कडेवर असतात, एजवर असतात, डी एन ए आर एन ए दोन प्रकार केलेले आहेत, सेलमध्ये राहतात आणि आपल्यासारख्या रॅप्लिका तयार करतात. हा प्रश्न तयार होऊ शकतो, काय तयार करतात? रॅप्लिका तयार करतात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन धड्यावरील सगळे प्रश्न बघू. कोणते प्रश्न बघू आपण? ऑब्जेक्टिव्ह वाईज प्रश्न बघू, जे एन एम एम एसला विचारलेले आहेत आणि भविष्यात तुम्हाला कामात येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये